नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बायोलॉजी मॅग्निफाइड मध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे। आजचं लेक्चर असणार आहे नीट क्रक्स या पॉइंट वरती। आता हा नीट क्रक्स काय पॉइंट आहे? सिलेबस मध्ये तर असा कुठला पॉइंट नाहीये, बरोबर। नीट क्रक्स मी असा पॉइंट वेगळा केलाय किंवा आपण जे आतापर्यंत लेक्चर बघितले, एखादा आता आपण कुठले लेक्चर्स बघितले त्याच्या अगोदर स्ट्रक्चर अँड टीएस ऑफ एंथर बघितला, मायक्रोस्पोरोजेनेसिस बघितला, स्ट्रक्चर ऑफ मायक्रोस्पोर बघितला आणि त्याच्यानंतर डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट हे 4 व्हिडिओज आपले रिप्रोडक्शन इन प्लांट्स मधले झालेले आहेत। ठीक आहे, त्याच्यावरती इन डिटेल बेसिक बोर्ड प्लस सीईटीचा आणि नीटचा सुद्धा काही पॉइंट इथे बेसिक कव्हर केलेलाच आहे, सगळा डिटेल कव्हर केलाय। नीट क्रक्स मध्ये काय असणार आहे तर प्युअरली नीट ओरिएंटेड। आता प्युअरली नीट ओरिएंटेड म्हणताना मग सीईटीला त्याचा फायदा नाहीये का? तसं नाही आहे। हे जेव्हा तुम्ही समजून घ्याल, हे तुम्ही ओव्हरलुक जेव्हा कराल त्यावेळी तुमची त्या विषयाची त्या पॉइंटची समज वाढेल, तुमचं त्याचं ॲनालिसिस वाढेल। आणि एंट्रन्स एक्झाम हा ॲनालिसिस वरचा पॉइंट असतो, लक्षात ठेवा। ज्याचं ॲनालिसिस चांगलं त्याला एंट्रन्स एक्झाम मध्ये मार्क्स जास्त पडतात, ज्याचं पाठांतर चांगलं त्याला बोर्डात चांगले मार्क पडतात, हे तुम्हाला माहिती आहे। सो हा पॉइंट तुम्हाला कशात हेल्प करणार आहे? तुमची ॲनालिसिस पॉवर वाढवण्यामध्ये हेल्प करणार आहे। मग हा कशावरती घेतलाय? आता जे मी 4 पॉइंट बोलले, कुठले? पोलन अँथर स्ट्रक्चर पासून ते मेल गॅमेटोफाइटच्या डेव्हलपमेंट पर्यंत, हे 4च्या 4 व्हिडिओ ज्यांनी ते 4 व्हिडिओ बघितले नाहीत त्यांनी पहिल्यांदा ते बघा। एकदा बघा, साधी गोष्ट आहे, विदाउट बेस, विदाउट जर तुम्ही पाया घातलाच नाही, बिल्डिंग उभा राहणार आहे का? नाही। किती पण मोठी बिल्डिंग कधी उभा राहील जेवढा पाया स्ट्रॉंग असेल। सो ह्या नीट क्रक्सचा पाया, ह्याचा जो बेस आहे तो त्या 4 व्हिडिओज मध्ये आहे। सो ते पहिल्यांदा ते 4 व्हिडिओज बघून घ्या, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, तिथं त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुमचं डाऊट सेशन होतं, डाऊट रोजच्या रोज तुमचे सॉल्व्ह केले जातात, त्याच्यानंतर तुमच्याकडून क्वेश्चन सॉल्व्ह करून घेतले जातात आणि आपले जे इथे लेक्चर्स होतात त्या प्रत्येक लेक्चरची पीडीएफ तुम्हाला तिथे मिळत असते। सो तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा नक्की जॉईन करा, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे। त्याचबरोबर कमेंट सेक्शन मध्ये जिथं पहिली कमेंट तुम्हाला दिसेल आपल्या चॅनलची, ती तुमच्या तिथं तुम्हाला व्हॉट्सअप लिंक प्रोव्हाइड केलेली आहे। सो तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा नक्की जॉईन करा। आणि आता आपण सुरुवात करूयात आपल्या नीट क्रक्सच्या पॉइंटला, जो की नीटला 100% बघायचाच आहे आणि सीईटी वाल्यांनी सुद्धा त्याची हेल्प घ्यायला काहीच हरकत नाहीये। मग आता नीट क्रक्स मधला पहिला पॉइंट जो आहे तो पोलर वायबिलिटी। आता तुमच्या लक्षात येईल बाळांनो, पोलर वायबिलिटी हा पॉइंट बोर्डाच्या पुस्तकात सुद्धा आहे। याचा अर्थ पहिला जो पॉइंट आहे तो बोर्ड प्लस सीईटी साठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे। टॉपिकचं किंवा आजच्या लेक्चरचं हेडिंग जरी नीट क्रक्स असलं, हे बाकीचे सगळे नीट ओरिएंटेड पॉइंट असले, अनालिसिस वाले असले, तरी काही पॉइंट सुद्धा याच्यामध्ये सीईटीचे सुद्धा आहेत। सो पहिला आपण बघूया पोलर वायबिलिटी। आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, वायबिलिटी म्हणजे काय रे? वायबिलिटी म्हणजे जिवंत राहण्याची। आता पोलन काही जिवंत आहे का? मला आहे, पण सेल आहे ना। मग एखादा पोलन ग्रेन वायबल असतो म्हणजे काय असतं तर तो आपण जर चांगला त्याला काय म्हणूयात स्टिग्मावरती टाकला तर तो जर्मिनेट होईल। एखादं सीड, सगळ्यात पहिले आपण सीड वायबिलिटी समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला मदत होईल पोलर वायबिलिटी समजायला। आता आंब्याचा सीझन आहे, बरोबर की नाही? आंबा खाल्ला तुम्ही आणि कोय टाकली मातीमध्ये, कुंडीमध्ये टाकली किंवा घराच्या समोर तुमच्या माती असेल तिथं टाकली, तर ती काय होते? कोय उगवते, बरोबर। सीड जर्मिनेट होतं, मग ती त्याची वायबिलिटी। कधी कधी काय होतं सांगा, महिनाभर ती कोय तशीच असते आणि 1 महिन्यानंतर उगवते, बरोबर की नाही? मग तो सीड डॉर्मन्सी झाला, तोपर्यंत ती डॉर्मंट आहे पण वायबल आहे। 1 महिन्यानंतर ती उगवली म्हणजे त्याचं जर्मिनेशन झालं, मग हे सीड जर्मिनेशन। पण एखादं सीड असतं, तर तुम्ही कांद्याचं उदाहरण घेतलं, ओनियन सीडचं, तर त्याचं कसं असतं बाळांनो, तो जर बी ते काढलं, ओनियन सीड जर काढले तर त्याची खूप काही दिवसच फक्त काय असते? पोलन सीड वायबिलिटी असते। म्हणजे ह्या वर्षीचं कांद्याचं बी आपण दुसऱ्या वर्षी वापरू शकत नाही, ते उगवत नाही। म्हणजे ॲबिलिटी टू जर्मिनेशन म्हणजे काय आहे? ॲबिलिटी टू जर्मिनेट म्हणजे वायबिलिटी आहे। मग इथं पोलनची वायबिलिटी। आता पोलन कुठे जर्मिनेट होतो तुम्हाला चांगलं माहिती आहे, हे आहे स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी, बरोबर की नाही? हे स्टिग्मा, स्टाईल, ओव्हरी। इथं पोलन ग्रेन पडल्यानंतर याच्यामध्ये अशी पोलन ट्यूब तयार होते आणि ते पोलन ट्यूब फॉर्मेशन म्हणजे तुमचं आहे पोलन जर्मिनेशन। आणि पोलन जर्मिनेशन आपल्याला वेगवेगळ्या पिकांचं वेगवेगळ्या टाइम नुसार आहे, ते आपल्याला बघायचं आहे। रिटेन ॲबिलिटी टू जर्मिनेट, ॲबिलिटी जर्मिनेशनची ॲबिलिटी रिटेन करणं, तशीच मेंटेन ठेवणं। रिटेन म्हणजे गेन करणं, मेंटेन करणं, ठीक आहे? तर हे मेंटेन करणं म्हणजे तुमची आहे पोलन वायबिलिटी। आता पिकानुसार म्हणजे क्रॉप नुसार किंवा प्लांट नुसार ही कशी असते? डिफरंट असते। काय असते? डिफरंट असते। मग व्हीट आणि राईस
म्हणजे काय, गहू आणि जर तुम्ही तांदूळ बघितलं तर त्याची फक्त 30 मिनिट. म्हणजे तुमच्या हे लक्षात आलं का, समजा हे काय आहे, अँथर आहे, इथून पोलन ग्रेन शेड झाला म्हणजे अँथर डेहिसट झाला, म्हणजे पोलन ग्रेन बाहेर पडला की 30 मिनिटात त्याला तो कुठल्या तरी स्टिग्मावरती पोहोचला पाहिजे. तो 30 मिनिटांमध्येच जर्मिनेट होईल. त्याच्यानंतर जर 30 मिनिटांनंतर जर तो काय झाला, या स्टिग्मावरती पडला तर जर्मिनेट होणार नाही. म्हणजे त्याची पोलन वायबिलिटी काय झालेली असेल, लॉस झालेली असेल. आय थिंक तुम्हाला हा कन्सेप्ट डिटेल समजला असेल. आता बघा, ह्या काही गोष्टी आहेत ज्या फॅक्च्युअल आहेत. रोज, लेग्युम, पोटॅटो यांची काही महिन्यांपर्यंत असते याची. आणि टायफा जो आहे, टायफा हे जे प्लांट आहे त्याची लॉंगेस्ट आहे, 300 दिवसांपर्यंत काय असते त्याची पोलन वायबिलिटी असते. 30 मिनिट काही महिन्यांपर्यंत, आणि हे 300 दिवस म्हणजे ऑलमोस्ट वर्षापर्यंत आहे, 10 महिन्यापर्यंत वगैरे हे आहे. ठीक आहे. आता हे डिपेंड कशावरती असते, असे कुठले फॅक्टर्स आहेत जे पोलन वायबिलिटीवरती फॅक्टर, म्हणजे असे काय म्हणतात आपण, फॅक्टर आहेत जे त्याच्यावरती काहीतरी इफेक्ट करत असतात. तर ते आहे टेम्परेचर अँड ह्युमिडिटी. ठीक आहे. आता तुम्हाला खूप डिटेलमध्ये जायची गरज नाही. मग टेम्परेचर वाढलं तर काय होतं, कमी झालं तर काय होतं, याची आता जास्त गरज नाही. फक्त हे 2 फॅक्टर आहेत, यांच्यावरती हे डिपेंड असते पोलन वायबिलिटी. एवढं सफिशियंट आहे. बघा, नीटचा अभ्यास करताना किती टिप गेलं पाहिजे आणि कुठं ती टिप थांबवली पाहिजे. कारण याच्यामध्ये जर तुम्ही गेला तर अख्खा एक टॉपिक पोलन वायबिलिटी ह्याच्यावरती होईल. म्हणजे तुम्ही 10-15 पानाची नोट्स बनवू शकता पोलन वायबिलिटीवरती. इतकं गरजेचं आहे का नाही, नीटचा अभ्यास करताना तुम्हाला ही गोष्ट खूप गरजेची आहे की लिमिट तुमचं क्रॉस नाही झालं पाहिजे. ठीक आहे. अतिशय डीप जाऊ नका तुम्ही, कारण तुम्हाला प्रचंड सोर्स आहे स्टडीचा, तो तुम्हाला लिमिट करता आला पाहिजे, एक्झामच्या बाउंड्रीमध्ये ते बसवता आलं पाहिजे. इथपर्यंतच लक्षात ठेवा. आता नेक्स्ट पॉइंट आहे आपला पोलन बँक. पोलन बँक्स म्हणजे बेसिकली काय, आता पोलन ग्रेन्स आहेत. ठीक आहे. आता पोलन ग्रेन शेड होतात. एखादा अँथर आता मॅच्युअर झाला आणि पोलन ग्रेन शेड झाले, पण मला 1 महिन्यानी पाहिजेत. मग ते स्टोअर करता येतात का? येस, स्टोअर करता येतात. -196 डिग्री सेल्सिअसला आपण ब्लड डोनेट करतो. आज दिलेलं ब्लड काय लगेच वापरलं जातं का? जेव्हा गरज असेल एखाद्या पेशंटला त्यावेळी ते वापरलं जातं, मग ते ब्लड बँक. तसंच इथं आहे पोलन बँक्स. ठीक आहे. मग -196, काही बुक्स मध्ये तुम्हाला -198 सुद्धा दिलं जाईल. कमेंट मध्ये मला सांगायचं असं लिक्विड नायट्रोजन मध्ये, बरं हे कुठं केलं जातं त्याचा कमेंट सेक्शनचा क्वेश्चन मी तुम्हाला नंतर देते. -196 डिग्री सेल्सिअसला लिक्विड नायट्रोजन मध्ये कशामध्ये स्टोअर केलं जातं, लिक्विड नायट्रोजन मध्ये -190 डिग्री सेल्सिअसला हे पोलन स्टोअर केले जातात. काही वर्षापर्यंत हे स्टोअर होतात आणि फ्युचर ब्रीडिंग प्रोग्राम म्हणजे पुढे जाऊन आपल्याला जे वापरता येतात, कशाला ब्रीडिंग प्रोग्राम म्हणजे क्रॉसिंग असेल किंवा जे नवीन व्हरायटी तयार करणं, या सगळ्यासाठी वापरलं जातं. ह्या टेक्निकला हे लिक्विड नायट्रोजन मध्ये -190 किंवा -198 या डिग्री सेंटीग्रेडला जे आपण गोष्टी स्टोअर करतो त्याला एक नाव आहे, या प्रोसेसला एक नाव आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आता पुढचा पॉइंट आहे तो पोलन पोलन प्रोडक्ट्स आहे. आता बघा, पोलन प्रोडक्ट्स हे तुम्ही ऐकलंय का? नॉर्मली कुठं बाजारात गेल्याने पोलन प्रोडक्ट्स द्या असं म्हटलं तर भेटतात का? नाही. पण बघा काय आहे हा कन्सेप्ट, पोलन हे रिच इन न्यूट्रिएंट्स असतात, म्हणजे खूप सारे न्यूट्रिएंट्स त्याच्यामध्ये आहेत. मग हे ऍज अ फूड सप्लिमेंट म्हणून वापरले जातात. कसे वापरले जातात? ऍज अ फूड सप्लिमेंट म्हणून वापरले जातात. मग कुठल्या कुठल्या फॉर्म मध्ये असतात? सायरप्स आहेत किंवा सिरप्स आहेत, टॅबलेट्स आहेत, क्रीम्स आहेत. तर यांच्या फॉर्मॅटमध्ये हे काय केले जातात, अवेलेबल मार्केटमध्ये अवेलेबल होतात. मग यांचा यूज काय? तर ऍथलीट्स जे असतात, म्हणजे जे स्पोर्ट्स पर्सन्स असतात, ऍथलीट्स, त्यांचा स्टॅमिना इन्क्रीज करण्यासाठी किंवा परफॉर्मन्स इन्क्रीज करण्यासाठी, कारण न्यूट्रिएंट रिच आहे तर ऑब्विसली मसल बिल्डअप किंवा मसल स्ट्रेंथ चांगली वाढणार आणि परफॉर्मन्स चांगला होणार आहे. नेक्स्ट प्रोडक्ट आहे बी वॅक्स. बी वॅक्स तुम्ही ऐकून असाल, आपले जे हनी बीज वगैरे आहेत ते त्याच्यावरती बसतात, मग त्याच्या रिलेटेड बी वॅक्स आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे. आता एक नेक्स्ट पॉइंट आहे जो आहे पोलन ॲलर्जीज. ठीक आहे. हा काय आहे? पोलन ॲलर्जीज. आता तुम्ही हे ऐकलंय का की काही पिकांमध्ये गेलं किंवा काही झाडाच्या जवळ गेलं की ठसका लागतो, आपल्याला खोकला येतो किंवा शिंका येतात. ह्या सगळ्या गोष्टी कुठं रिलेट करत असतात? पोलन ॲलर्जीच्या रिलेटेड असतात ह्या गोष्टी. ठीक आहे. मग रेस्पिरेटरी सिस्टीमची, मग काही लोकांना किंवा काही पोलन्स, काही लोकांना, सगळ्यांनाच नाही. एखाद्या झाडाजवळ गेलं की सगळ्यांनाच खोकला येतो का, ठसका येतो का? नाही.
फक्त काही लोकांना मग ते ॲलर्जी असते, त्या लोकांना त्या पर्टिक्युलर पोलनची काय असते, ॲलर्जी असते बेसिकली रेस्पिरेटरी सिस्टीमला, किंवा कधी कधी स्किन रॅशेस वगैरे असं सुद्धा होतं. म्हणजे हे स्किन रॅशेस किंवा स्किनचा रेडनेस सुद्धा येऊ शकतो. कशामुळे? पोलन ॲलर्जीजमुळे. ठीक आहे, तर हा पॉइंट झाला आपला पोलन प्रोडक्ट्स रिलेटेड. ठीक आहे, नेक्स्ट जो पॉइंट आहे, आता बघा स्टडी ऑफ पोलन ग्रेन आपण बायोलॉजी म्हणतो. बायोलॉजी मध्ये स्टडी कोणाचा करतो आपण? स्टडी ऑफ लिव्हिंग थिंग्स, बायो लिव्हिंग लॉजी स्टडी, लॉगस म्हणजे स्टडी असतो. तसं इथं पॅलिनोलॉजी म्हणजे काय आहे? स्टडी ऑफ मॉर्फोलॉजी. मॉर्फोलॉजी कोणाची आहे? मॉर्फोलॉजी ऑफ पोलन ग्रेन्स. म्हणजे पॅलिनोलॉजी म्हणजे काय? स्टडी ऑफ मॉर्फोलॉजी ऑफ पोलन ग्रेन. बेसिकली तुम्ही काय लक्षात ठेवा, पोलन ग्रेनचं स्टडी म्हणजे पॅलिनोलॉजी आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला फादर ऑफ जेनेटिक्स म्हटलं की मेंडेल जसं म्हणतो तसं ही गोष्ट थोडीशी आपण सारखी बोलत नाही. ठीक आहे, फादर ऑफ पॅलिनोलॉजी हा अर्डमॅन आहे. अर्डमॅन हे कधी वर्ल्ड लेवलला जर तुम्ही विचार केला तर अर्डमॅन, जसं आपल्याकडे फादर ऑफ ग्रीन रिव्हॉल्युशन कोण आहे? नॉर्मन बोरलॉग आहे. ठीक आहे, आणि फादर ऑफ इंडियन ग्रीन रिव्हॉल्युशन म्हटलं की कोण येतं? डॉक्टर MS स्वामीनाथन. म्हणजे इंडियामध्ये जे काही ग्रीन रिव्हॉल्युशन झालं त्याच्या रिलेटेड MS स्वामीनाथनचं काम खूप मोठं आहे. त्यांनी खूप योगदान दिले, म्हणून त्यांना फादर ऑफ इंडियन ग्रीन रिव्हॉल्युशन म्हणतात. तसंच फादर ऑफ इंडियन पॅलिनोलॉजी, जर काय म्हटलं तुम्ही इंडियन जर घेतला शब्द, इंडियन पॅलिनोलॉजीचे कोण आहेत? PKK नायर आहेत. कोण आहेत? PKK नायर. तर लक्षात ठेवा, अर्डमॅन आहे आणि PKK नायर. ह्या गोष्टी फॅक्च्युअल आहेत. एक मार्कला साधा सोपा सरळ नीटला स्ट्रेट फॉरवर्ड जो क्वेश्चन असतो ना, जिथं फॅक्ट माहिती आहे क्लिक करा, पुढे जावा, विषय संपला. ॲनालिसिस करायचं नाही, काय बाकीच्या गोष्टी इलिमिनेशन करायचं नाही, असं काही नसतं. स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चनचा ह्या दोन फॅक्ट्स आहेत. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघणार आहोत पोलन ग्रेनचा येलो कलर. आता सगळ्यांनी कशाचा पोलन ग्रेन नाही बघितलं तर जास्वंदीचा तर बघितलेलाच असतो, किंवा ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी मक्याचा बघितलेला असतो. येलो सगळं असतं. तो जो येलो कलर आहे, ठीक आहे, गुलाबाचा पण असतो बघा. तुम्ही गुलाबाचं आसपास झाड असेल तुम्ही त्याच्यात पण जाऊन बघा, पोलन ग्रेनचा कलर तो कसा असतो? येलो असतो. आणि आपल्याकडे माहिती आहे की कलर्ड पिगमेंट्स असतात ते कुठले आहेत? खूप सारे आहेत ऍक्च्युअली त्याच्यामध्ये. हा जो येलो कलर आहे तो फ्लेवोनॉइड्स आणि कॅरोटिनॉइड्स मुळे असतो. कशामुळे असतो? फ्लेवोनॉइड्स आणि कॅरोटिनॉइड्स मुळे असतो. ह्या फॅक्च्युअल गोष्टी आहेत, नीटच्या क्लिअर कट लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. ठीक आहे, नेक्स्ट आता स्ट्रक्चर ऑफ अँथर तुम्ही बघितलं. हे स्पोरेंजिया, हे स्पोरेंजिया, हा स्पोरेंजिया. ठीक आहे, याच्यामध्ये वेगवेगळे लेयर्स बघितले, टॅपेटम बघितला, एंडोथेसियम बघितला, मिडल लेयर बघितला. ठीक आहे, बाहेरचा एपिडर्मिस, हा जो मधला टॅपेटम आहे तो आपला स्ट्रक्चर ऑफ अँथर मध्ये डिटेल कव्हर केलेला आहे आपण. ठीक आहे, मग हा गॅपला ह्या स्पोरेंजिया मधला जो टॅपेटम आहे तो काय करतो तर एक लिपिड रिच ग्रॅन्युल्स बॉडीज, कुठल्या बॉडीज? युबिश बॉडीज. कुठल्या आहेत? युबिश ग्रॅन्युल्स किंवा युबिश बॉडीज. युबिश हा एक बॉटनिस्ट होता ज्याने टॅपेटमचा रोल डिस्कव्हर केला. सो त्याच्या नावावरून त्या ग्रॅन्युल्सला काय दिले? युबिश नाव दिलेलं आहे. युबिश बॉडीज किंवा युबिश ग्रॅन्युल्स. तर हे कोण तयार करतात? तर या टॅपेटम मध्ये दोन प्रकारचे टॅपेटल लेअर बघितलेले. एक होता ग्लॅन्ड्युलर, आणि ग्लॅन्ड्युलर लेअर हा युबिश ग्रॅन्युल सिक्रेट करतो. तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये मला सांगायचंय ग्लॅन्ड्युलर सोडून टॅपेटमचा आपण कुठला दुसरा टाइप बघितला होता? नीटचा डिटेल क्वेश्चन आहे तो. क्लिअर कट तुम्ही नीट साठी प्रिपेअर करत असाल तर क्लिअर कट ते लक्षातच राहायला पाहिजे. ज्यांना नसेल माहिती त्यांनी चेक करा, परत एकदा व्हिडिओ चेक करा किंवा फाईल चेक करा, त्याच्यात तुम्हाला ते मिळून जाईल आणि मला कमेंट्स मध्ये सांगा. तर त्यातला जो ग्लॅन्ड्युलर टॅपेटम आहे त्याचा तो काय करतो? हे लिपिड रिच युबिश ग्रॅन्युल सिक्रेट करतो जे स्पोरोपोलिन मध्ये असतात, विच कंटेन स्पोरोपोलिन. मग यांच्यामध्ये म्हणजे युबिश ग्रॅन्युल्स मध्ये काय असतं? स्पोरोपोलिन असतो. आणि तुमचा जो पोलन ग्रेन आहे हा झाला त्याचा इंटाइन, हा झाला त्याचा एक्झाइन. तर हा जो एक्झाइन आहे बाहेरचा लेअर, याच्या अगोदरचं लेक्चर त्याच्यात व्यवस्थित झालंय. हा जो एक्झाइन आहे कोण आहे? हा एक्झाइन. हा एक्झाइन हा कशाचा बनलेला असतो? स्पोरोपोलिनचा बनलेला असतो. व्यवस्थित लक्षात घ्या. ठीक आहे, मग या एक्झाइन बद्दल अजून काही गोष्टी गरजेच्या आहेत बघणं ज्या नीट ओरिएंटेड आहेत. मग या एक्झाइन वरती अजून काय काय असतं? प्रोटीन्स असतात, एन्झाइम्स असतात. काय असतात? प्रोटीन्स. स्पोरोपोलिनचा तर तो बनलेलाच आहे, त्याच्यामुळे तो टफ असतो, हायली रेझिस्टंट असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. ठीक आहे, आता
आता ह्याच्यामध्ये प्रोटीन्स आणि एन्झाईम सुद्धा प्रेझेंट असतात। मग ते काय करतात आता आपल्याला माहिती आहे। इथं हा पोलन ग्रेन मधून काय येतं सांगा, पोलन जर्मिनेशन होतं म्हणजे पोलन ट्यूब बाहेर येते। त्याच्यासाठी हा जो स्टिग्मा आहे या स्टिग्माची आणि पोलनची कंपॅटिबिलिटी होणं गरजेचं आहे ना। हे जर कंपॅटिबल नसतील, तुम्हाला पॉलिनेशन मध्ये ह्या गोष्टी बघायच्या अजून बाकीच्या ज्या टर्म्स आहेत त्याच्यात अजून ह्या गोष्टी बघायच्या। हे दोघं जर कंपॅटिबल नसतील तर पोलन जर्मिनेट होत नाही। जर कंपॅटिबल नाही तर मग कुठल्या पण प्लांटचा दुसऱ्या कुठल्या पण फ्लॉवरचं पोलन इथे येऊन जर्मिनेट होईल आणि काही तयार होऊ शकतं। तसं होतं का नाही, त्याच स्पेसिसचा स्टिग्मा असेल तर त्या स्पेसिसचा पोलन ग्रेन पाहिजे, म्हणजे हे दोघं एकमेकांना कंपॅटिबल पाहिजेत। आणि ही जी कंपॅटिबिलिटी आहे कुणामधली, पोलन ग्रेन आणि स्टिग्मा मधली ही कंपॅटिबिलिटी कशामुळे डिटरमाइन होते, प्रोटीन आणि तुमच्या एन्झाईम्स मुळे, जे की कुणामध्ये असणार आहे, तुमच्या एन्झाईम मध्ये असणार आहे। क्लिअर? त्याच्यानंतर अजून हे जे काय म्हटले, पोलन ग्रेन्स आर स्टोर्ड फॉर, येस हा एक आहे फॉसिल, एवढा एक शब्द लक्षात ठेवा तुम्ही। स्पोरोपोलिन नॉन बायोडिग्रेडेबल आहे, म्हणजे खूप दिवसांपर्यंत तो डिग्रेडेशन होणार, त्याचं डिग्रेडेशन होणार नाही। सो एखादा प्लांट आहे, फॉसिल गेलं, जमिनीखाली काढलं गेले किंवा समुद्राच्या तळाखाली आहे आणि फॉसिल मध्ये बाकी सगळं मोजलं तरी पोलन ग्रेन मात्र तुमचा काय होतो, तसाच्या तसा असतो। कारण आपला पोलन ग्रेन हा किंवा याचं जे एन्झाईम आहे ते कशापासून बनले, स्पोरोपोलिनिन पासून बनले, त्याच्यामुळे तो खराब होणार नाही, डिग्रेडेबल होणार किंवा डिग्रेड होणार नाही। तर ही ओव्हरऑल नीट क्रक्सची इन्फॉर्मेशन होती। अजून थोडेसे पॉइंट्स राहिलेले आहेत, एक 2-3 पॉइंट्स आहेत, ते मी तुम्हाला लिहून किंवा हे पुसल्यानंतर सांगेन। याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, मी साईडला सरते, कारण याची मी पीडीएफ देणार नाही। हे थेरी आहे, याच्यामध्ये काही पीडीएफचा पार्ट नाहीये। तुम्ही एवढं केलं सफिशियंट आहे, एक्सप्लेनेशन बघा तुम्ही आणि हे करा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मग आपण पुढचे पॉइंट कव्हर करूया। पोलन ट्यूब बद्दल एक 2-3 पॉइंट्स आहेत, ते झाले की नीट क्रक्स आपला सेक्शन संपला। काय म्हटलं याच्यामध्ये, बोरॉन हेल्प्स इन ग्रोथ ऑफ पोलन ट्यूब। आता बघा हा काय आहे, हे तुमचं काय आहे, स्टिग्मा आहे, ही काय असणार आहे, स्टाईल असणार आहे आणि हे तुमचं काय असणार आहे, खाली अशी ओव्हरी असणार आहे। ठीक आहे, हा तर हा असा सेक्शन आहे। ठीक आहे, इथं काय होणार आहे, पोलन ग्रेन शेड होणार, म्हणजे पॉलिनेशन झालं त्यावेळी पोलन ग्रेन इथं आला। आता ह्याच्यामधून काय होणार आहे सांगा, पोलन हा तुमचा एन्झाईम असेल असा, ठीक आहे, एन्झाईम थोडा इंटाइम मधून अशी काय होणार आहे सांगा, पोलन ट्यूब काय होणार आहे, एंट्री करणार आहे। म्हणजे पोलन ट्यूब सुरुवातीला आपण एवढी छोटीशीच दाखवूयात ही पोलन ट्यूब। ही जी पोलन ट्यूबची ग्रोथ आहे ती ग्रोथ होण्यामध्ये कोण हेल्प करत असतो, बोरॉन। मग हा फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, एका सरळ स्टेटमेंट मध्ये किंवा 4 स्टेटमेंट वर जिथे प्रश्न येतो तिथे एखादं स्टेटमेंट असं असू शकतं की पोलन ट्यूबच्या ग्रोथ मध्ये पुढीलपैकी काय हेल्प करतं, म्हणजे त्याच्यात बाकीचं काय देऊ शकतात, किंवा बोरॉन हेल्प करतो, दुसरं कोण हेल्प करतात, तिथे काही देऊ शकतात, तर बोरॉन। ठीक आहे, आता ही जी पोलन ट्यूब एकदा ह्याची ग्रोथ झाली, काय झाली, बोरॉनमुळे किंवा बाकीच्या न्यूट्रिएंट्समुळे ह्याची ग्रोथ झाली की ही जी पोलन ट्यूब आहे ती हायड्रोलायझिंग एन्झाईम सिक्रेट करते। पेक्टिनेज सारखं हायड्रोलायझिंग एन्झाईम काय करत असते, ती सिक्रेट करते, ज्याच्यामुळे ही स्टाईल जी असते ती कशी असणार आहे, सुरुवातीला अशी सॉलिड स्टाईल असणार आहे। आणि या सॉलिड स्टाईल मधून काय झालं पाहिजे सांगा, ह्या पोलन ट्यूबला अशी एंट्री मिळाली पाहिजे किंवा त्याचा पॅसेज असा आतमध्ये गेला पाहिजे, एंट्री मिळाली पाहिजे सॉलिड स्टाईल मधून। याच्यासाठी कोण काम करतं, हायड्रोलायझिंग एन्झाईम, पेक्टिनेज सारखं हायड्रोलायझिंग एन्झाईम काम करतं, जेणेकरून याचे पेक्टिनेज कारण याच्या आतमध्ये काय असतं, पेक्टिन असतं आणि ते पेक्टिन ब्रेक केलं पाहिजे, बस एवढंच आहे। त्याच्यानंतर पोलन ट्यूब सायटोकायनिन्स आणि ऑक्सिन सारखे एन्झाईम सुद्धा सिक्रेट करत असते। सायटोकायनिन आणि ऑक्सिन हे काय करत असतात, तुमच्या इथल्या ओव्हरीला स्टिम्युलेट करतात, जेणेकरून पोलन ट्यूबला ओव्हरीच्या आतमध्ये एंट्री किंवा ही सुद्धा काय झाली पाहिजे, ऍक्टिव्हेट झाली पाहिजे, त्याच्यानंतर फर्टिलायझेशन होणार आहे। सो ओव्हरीला स्टिम्युलेट करण्यासाठी कोण आहे, सायटोकायनिन आणि ऑक्सिन, जे की तुमची पोलन ट्यूब सिक्रेट करणार आहे। अशा प्रकारे नीट क्रक्स, हा नीट क्रक्स कुठला झाला, मेल गॅमेटोफाइटचा स्ट्रक्चर पासून ते डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट पर्यंतचा सगळा बेसिक प्लस सीईटी प्लस नीट असं सगळं आपलं कव्हर झालेलं आहे। याच्यानंतर आपण याच्यावरचे काय घेणार आहोत, एमसीक्यूज घेणार आहोत, जे की खूप इम्पॉर्टंट आहेत। एमसीक्यूज झाल्यानंतर तुमचं याच्यामधलं काही सुद्धा राहणार नाही। आय होप तुम्हाला आजचं लेक्चर व्यवस्थित समजलं असेल। नीट क्रक्स हा आपला इनिशिएटिव्ह तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये मला जरूर कळवा आणि असेच आपले क्वालिटी व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला काय कराल, सबस्क्राइब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या फ्रेंड्स मध्ये आपलं चॅनल जरूर शेअर करा, त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आपला जॉईन करा। थँक्यू।